दिवसांक सकाळी कॉल येईल फ्लावर शॉपात उदक भेटला आणि आम्ही रोखड नावात गेलो तिथून आणि येऊन आम्ही फळ्या कंट्रोल केलो शॉपात कंट्रोल केलो एक गाडी 1.5 गाडी उदक मारले आहे आणि वयर खूप त्याचे शॉप फुल लॉस जाल्ले आम्ही सांगूंक शकना की कसो उदक भेटलो तो अंदाज लॉस किती आसतलो अंदाज लॉस किती आसतलो अंदाज लॉस तो म्हणटा ओनर सांगता 10 लाख आसतलो म्हणटा तो आम्ही सांगूंक शकना न्ही कितलो लॉस जाता ओनराक विचारले आमी कितलो लॉस अंदाजे 10 लाख सांगले